भंडारा जिल्ह्यातल्या साकोलीतील अर्बन बँकेत दरोड्याचा प्रयत्न फसला असून सेन्सर सायरन दिसताच दरोडेखोरांनी पळ काढल्यानं बँकेचं नुकसान होण्यापासून वाचलंय। 25 डिसेंबरला अज्ञात चोरट्यांनी हा प्रयत्न केला। तुर्तास पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत आहे। साकोली शहरातील दी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक 25 डिसेंबरच्या मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास इमारतीची मागील भिंत पडून आत प्रवेश करीत दरोडेखोरांनी लॉकरवर नजर ठेवली। मात्र दरोडेखोरांना तिथं लागलेले सेन्सर सायरन दिसताच त्यांनी तेथून पळ काढला। सकाळी घटना उघडकीस येता साकोली पोलिसांनी याची दखल घेत सीसीटीव्ही फुटेज तपासून पोलिसांनी तपास सुरू केलाय। कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील अर्बन बँकेतील इमारतीची भिंत फोडून दरोडेखोरांनी बँकेचे चॅनल गेट व मुख्यद्वारही कटरनं कापून आत प्रवेश केला होता। लॉकर जवळ जाऊन आत शिरण्याच्या बेतात त्यांना सेन्सर 3 स्टेप अलर्ट सायरन दिसलं। सायरन बघताच दरोडेखोरांनी तेथून पळ काढला। सकाळी तेथीलच रिलायन्स ऑफिसमध्ये येणाऱ्या चपराशाला ही भिंत फुटल्याची दिसली आणि त्यानं याची माहिती लगेच अर्बन बँकेच्या चपराशाला माहिती दिली। तात्काळ साकोली पोलिसांना माहिती देण्यात आली। त्यांनी घटनास्थळी पंचनामा केला। तेथील सीसीटीव्ही फुटेज तपासून साकोली पोलिसांनी दरोडेखोरांचा कसून शोध सुरू केलाय।